नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटपटीत आळूच्या वड्या। हे पहा, आळूची पाने मी घेतलेली आहेत। आता मी धुतलेले आहेत, पहा ते धुवून घ्यायचे आहेत। इथे पहा, मी आता बेसन पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये मी हळद टाकणार आहे, लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि चवीपुरतं आपण मीठ टाकणार आहोत। आता पहा, हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये मी हे पहा थोडं थोडं पाणी टाकून आपण छान मिक्स करून घेणार आहोत। आपल्याला हे पीठ पूर्ण घट्टही नको आहे आणि एकदम पातळही नको आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकायचं आहे। आता यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा टाकणार आहे। छान आपल्याला आता परत मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, पीठ अशा पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे। हे पहा, आळूचे पान घेतलेले आहेत, मी एकच घेतलेला आहे। ते पहा उलट करून घेतलेला आहे। आता यावरती आपल्याला हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे। एकदम जाड थर लावायचा नाहीये, कारण आपल्याला तव्यावर फक्त वाफलून घ्यायच्या आहेत ह्या वड्या। आता पूर्ण मी लावून घेणार आहे। आता पहा, व्यवस्थित मी हे पीठ लावून घेतलेलं आहे सर्व पानाला। आता मी दुसरं पान घेतलेलं आहे, ते पहा असं उलट साईडने ठेवायचं आहे। आता मी हे लावून घेणार आहे पीठ, पहा। आता पहा, हे पूर्ण पान आता मी दोन्ही पान हे लावून घेतले आणि दोनच पान घ्यायचे आहेत। आता पहा, छान आता हे आपल्याला मुडपू घ्यायचं आहे। आता पहा, अशाच पद्धतीने मी आता सगळ्या वड्या करून घेणार आहे। हे पहा, दोनच पान लावायचे आहेत, अशाच ठेवून देणार आहे आता मी। आता पहा, सर्व वड्या मी करून घेतलेल्या आहेत अशा। तवा पहा आता गरम करायला ठेवलेला आहे, यावरती आता मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे। आता मी तेल पहा सगळीकडे असे लावून घेणार आहे। तेल मी सगळीकडे लावून घेतलेलं आहे। आता पहा, या वड्या आपल्याला अशा ठेवायच्या आहेत। एक 2 मिनिट आपण आता असंच ठेवणार आहोत तव्यावर वड्या। आता वड्या पहा पलटी करून घेणार आहे। आता गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि पहा आता मी याच्यावर थोडंसं एक 2 ते 1 मिनिट आपल्याला फक्त झाकून ठेवायचं आहे। ताटात आपण काढून घेणार आहोत। आता परत आपल्याला पलटी करून घ्यायची आहे, पहा। आता पहा, हे छान व्यवस्थित आपल्याला पलटी करून घ्यायची आहे। आता वासही छान सुटलेला आहे याचा, हे पहा।
आता 1 ते 2 मिनिट आता फक्त आपल्याला तव्यावर मंद आचेवरच ठेवायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपल्याला फक्त उलट पालट करायची आहे आपल्या वड्यांची. तेला मिठातच खूप छान होतात. आता पहा, या वड्या व्यवस्थित झालेल्या आहेत. मस्त वास सुटलेला आहे आणि कडक अशा झालेल्या आहेत वड्या. आता मी काढून घेते. या झाल्या पहा आपल्या आळूच्या वड्या तयार. खायला खूप टेस्ट लागतात. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.